चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। डिसेंबर महिना आलेला आहे आणि डिसेंबर म्हटल्यावर काय होतं, आपले सेलिब्रेशन सुरू होतात। तर आज मी तुम्हाला एक छान असा पदार्थ दाखवणार आहे। त्या रेसिपीचं नाव आहे ब्रेड पुडिंग। सुरुवात करूया। आपण इकडे 4 ब्रेडच्या स्लाइस घेऊया। त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत। आपल्याला कडा घेतल्या तरी चालणार आहेत, कारण आपल्याला तो दुधामध्ये भिजत ठेवायचा आहे। आता आपण यात घेऊया 1 कपभर दूध, त्यानंतर 2 अंडी आपण फोडून घेतलेली आहे तिकडे, साखर 3 ते 4 टेबलस्पून आणि थोडीशी वेलची पावडर अर्धा चमचा। यात तुम्ही व्हॅनिला एसेन्स घातला तरी चालेल, यात तुम्ही टूटी फ्रुटी घातली तरीही चालेल, तुमच्या आवडीवर आहे। पण मी ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालते, कारण दूध आणि साखर आली की वेलची पावडर आली तर स्वाद छान होतो। आपण हे आता सगळं मिक्स करूया आणि 5 मिनिटं ह्याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे ब्रेड जो आहे तो व्यवस्थित भिजला गेला पाहिजे। आपण हे भिजत ठेवलंय, तोपर्यंत आपल्याला काय करायचंय, साखर जी आहे ती करपून घ्यायची, म्हणजे कॅरमेल करायचंय। तर आपण आधी ही कढई घ्यायची, आपण ही कढई इथे ठेवूया आणि गॅस सुरू करूया आणि याच्यावर हे भांडं ठेवूया आणि त्याच्यावर साखर घालूया। साखर आपल्याला जाळायची आहे पूर्णपणे, त्याचा ब्राऊन डार्क ब्राऊन कलर आला पाहिजे। हे छान असं करपलेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि आता हे असंच ठेवायचंय। आता ह्याची 5 मिनिटं झालेली आहेत। आपण आता हे मिक्सरला एकदा बारीक करून घेऊया। आता आपण हे काढून घेऊया आणि या भांड्यामध्ये आपल्याला ठेवायचंय आणि यात हे पोर करायचंय आणि वरून थोडीशी वेलची पावडर अशी भुरभुरायची, स्प्रिंकल करायची। आणि आता काय करायचं, हे जे मी भांडं घेतलं इकडे ठेवूया, गॅस सुरू करूया। ह्याच्या आत मी एक जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर हे भांडं ठेवायचंय आणि आता एक अर्धा तास आपल्याला वाट बघायची हे होईपर्यंत, आणि मध्ये मध्ये आपण काढून चेक करून बघायचंय की पुडिंग आपलं तयार आहे का। आता वाट बघायची। अर्धा तास होऊन गेलेला आहे। आता आपण बघूया पुडिंग तयार आहे का। तर आपण काय करायचंय, चमचा किंवा सुरी काही घ्या आणि जस्ट आपण बघूया की झालंय का। चमचा अगदी अलगद असाच बाहेर निघतोय, त्याला काही लागत नाही, म्हणजे पुडिंग तयार आहे आपलं। गॅस बंद करून टाकूया। जर तुम्हाला हे कुकरला करायचं असेल तर कुकर घ्यायचा, त्यात पाणी, त्यात जाळी येईल, कुकरच्या झाकणाची रिंग आणि शिटी काढून टाकायची आणि त्यात पण अर्धा तास असंच सेम पद्धतीने तुम्ही पुडिंग करायचं आहे। तर आता आपण हे थंड होऊन द्यायचं आहे, तोपर्यंत थोडीशी वाट बघायची आणि मग आपण त्याचे पीसेस करायचे आहेत। थोडं थंड झालेलं आहे। आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया। आपण काय करूया, अशी ही प्लेट ह्याच्यावर ठेवूया। छान असं आपलं पुडिंग तयार आहे। आता आपण ते कट करून घेऊया आणि काढूया। छान असं गरमागरम पुडिंग तयार आहे आणि डिसेंबर महिना आलेलाच आहे, त्यामुळे छान छान आपले सेलिब्रेशन होणार आहेत। तर तुम्ही हे अवश्य करायचं आहे आणि मला कळवायचं आहे, आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे।